हॅलो स्टुडंट्स, विजयादशमीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. In the last lecture or the previous lectures, you have learned the properties of matters and also you have seen the properties mass, length, density, volume, temperature, etc. And today's we will see the some laws, actually having the total 5 laws which is governed by the reaction, and the common name is the law of a chemical combination. You know that when the two or more species combine to each other to form the products, and it is called the reactions. Such type of process or such a reactions is carried out or governed by the 5 basic law. म्हणजे दोन किंवा दोनपेक्षा जास्त स्पेसिस सबस्टन्स एकमेकांमध्ये कंबाईन झाले तर काय तयार होतो, प्रोडक्ट्स तयार होतो. तर त्यालाच काय म्हणतो आपण, रिॲक्शन झाली असं म्हणतो. मग ही जी होणारी रिॲक्शन आहे किंवा ही जी होणारी प्रोसेस आहे, तर ही प्रोसेस जी आहे तर कशावर आधारित आहे किंवा त्याला काहीतरी रूल्स आहेत. धिस प्रोसेस इज गव्हर्न्ड बाय द 5 बेसिक लॉ. म्हणजे या रिॲक्शनच्या बाबतीत एक 5 लॉ सांगितलेले आहेत म्हणून. आणि ह्या कॉमन 5 लॉलाच काय म्हटलं जातं, लॉ ऑफ केमिकल कॉम्बिनेशन. पण आता ते 5 लॉ कोणते? फर्स्ट लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मास. लॉ ऑफ conservation of mass. Second, law of definite proportion. Law of definite proportion. And third, law of multiple proportion. तर या आणि चौथा लॉ आहे गे-लुसॅक्स लॉ आणि फिफ्थ लॉ अवोगॅड्रोज लॉ. मग ह्या 5 लॉ पैकी हे तिन्ही लॉ या वर्षीच्या सिलेबसमधून वगळण्यात आलेले आहेत ड्यू टू द कोविड-19 डिसीज. त्यामुळे हे तिन्ही लॉ आपल्या सिलेबसमधून वगळण्यात राहिलेले 2 लॉ कोणते? गे-लुसॅक्स लॉ आणि अवोगॅड्रो लॉ. तर आता मग नेमकं आता हे सिलेबसमधून जरी वगळलेले असले तरी तुम्हाला हे एक ओव्हरलुक तुम्हाला माहिती राहावी म्हणून मी तुम्हाला शॉर्टमध्ये हे तिन्ही लॉ सांगून टाकतो. सो द फर्स्ट डिस्कस अबाउट द व्हॉट इज मीन द लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मास. लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मास मीन्स, कॉन्झर्व म्हणजे काय? संवर्धन म्हणजे जतन करणे. सेव्ह मास म्हणजे कशाचं? वस्तुमानाचं संवर्धन करणे किंवा वस्तुमानाची सेविंग करणे, सेव्ह. तर लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मास म्हणजे काय? द लॉ इज स्टेटेड ॲज द मास इज नायदर बी क्रिएटेड नॉर बी डिस्ट्रॉय. द मास इज नायदर बी क्रिएटेड नॉर बी डिस्ट्रॉयड. It is only transfer from one state to the another state. It is called the law of conservation of mass. म्हणजे पदार्थाचं मास हे निर्माण ही होत नाही आणि डिस्ट्रॉय ही होत नाही. फक्त काय होतं, त्या मासचं कन्व्हर्जन होतं, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातं किंवा रूपांतर होतं. म्हणजे रिॲक्टंटचं जेवढं मास आहे तेवढंच मास कशाचं असतं? प्रोडक्टचं. फक्त काय होतं, reactant is converted to the products during the chemical reaction. एखादी रिॲक्शन होत असताना काय होतं, रिॲक्टंटचं मास हे प्रोडक्ट्समध्ये कन्वर्ट होतं. जितकं रिॲक्टंटचं मास होतं तितकंच आपल्याला प्रोडक्टचं मास आपल्याला दिसून येतं. त्यालाच आपण काय म्हणतो, बॅलन्स केमिकल रिॲक्शन असं म्हणतो. समज लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मास मीन्स द मास इज नायदर बी क्रिएटेड नॉर बी destroy. It is only transfer from one state to the another state. For example, carbon plus oxygen, it gives
CO2. इट गिव्स CO2. आता इथे बघा, कार्बनचा एक मॉलिक्यूल आहे, ऑक्सिजनचे एक ॲटम आहे, कार्बनचा एक ॲटम आहे, ऑक्सिजनचे 2 ॲटम्स आहेत. प्रोडक्ट्समध्ये सुद्धा कार्बनचा एक ॲटम आहे आणि ऑक्सिजनचे 2 ॲटम्स आहेत. म्हणजे जितके रिॲक्टंट्समध्ये तितकेच प्रोडक्ट्समध्ये. समजलं? याला म्हणायचं कॉन्झर्वेशन ऑफ मास. आता त्याचं डिटेलमध्ये एक्झाम्पल वगैरे परत घ्यायची गरज नाही, कारण आपल्या सिलेबसमध्ये ते नाही. त्यानंतर सेकंड, लॉ ऑफ डेफिनाइट प्रोपोर्शन. तर लॉ ऑफ डेफिनाइट प्रोपोर्शन म्हणजे काय? द लॉ इज स्टेटेड ॲज एनी प्युअर कंपाऊंड always contain the same elements with irrespective of the source of that compound at the same temperature and pressure. म्हणजे कुठलाही जर आपण प्युअर कंपाऊंड घेतला तर त्याच्यामध्ये असणारे जे एलिमेंट्सचं जे कंटेंट्स आहे ते कंटेंट्स काय असतं तर सारखंच असतं किंवा त्याचं प्रमाण सारखंच असतं विथ इररिस्पेक्टिव्ह म्हणजे निग्लेक्ट करणे किंवा दुर्लक्ष करणे, विथ इररिस्पेक्टिव्ह ऑफ सोर्स ऑफ दॅट्स कंपाऊंड. सोर्स म्हणजे उगम. मग तो कंपाऊंड किंवा त्या कंपाऊंडचा उगम कुठलं जरी असलं तरी त्याच्यामध्ये असणारे कंटेंट्स हे कसे असतात तर सारखेच असतात. आता फॉर एक्झाम्पल समजा कॅल्शियम कार्बोनेट हे कंपाऊंड आहे. आता हे कॅल्शियम कार्बोनेट किंवा NaCl हे दोन्ही कंपाऊंड्स आपण लॅबमध्ये पण बनवू शकतो आणि आपल्याला समुद्रामध्ये पण मिळते. म्हणजे त्याचं जे सोर्स आहे ते दोन्ही ठिकाणी आपण आपल्या प्रयोगशाळेमध्ये पण NaCl तयार करू शकतो आणि समुद्रामध्ये सुद्धा आपण NaCl आपल्याला मिळतं. तसंच कॅल्शियम कार्बोनेट, प्युअर कॅल्शियम कार्बोनेट आपण लॅबमध्ये पण बनवू शकतो किंवा प्युअर कॅल्शियम कार्बोनेट आपल्याला जमिनीमध्ये उत्खननाद्वारे सुद्धा मिळू शकतो. मग हे जरी समजा आपण कुठलाही प्युअर कंपाऊंड, मग तो जमिनीतून मिळालेला असेल किंवा आपण लॅबमध्ये बनवलेला असेल, त्याच्यामध्ये असणाऱ्या एलिमेंटचं जे प्रमाण आहे तर ते प्रमाण कसं असतं तर सारखंच असतं. मग तो कुठेही तयार होईल. त्याला म्हणायचं लॉ ऑफ डेफिनाइट प्रोपोर्शन. प्रोपोर्शन म्हणजे गुणोत्तर. म्हणजे थोडक्यात काय, आता समजा वॉटर, प्युअर वॉटर आपण लॅबमध्ये पण बनवला किंवा जमिनीतलं प्युअर वॉटर आपण कलेक्ट केलं तर त्याचं गुणोत्तर कसं आहे? हायड्रोजन 2 ऑक्सिजन 1. हे काय झालं? डेफिनाइट प्रोपोर्शन. कुठलाही प्युअर वॉटर जर कंटेंट आपण चेक केला तर त्याच्यामध्ये 2 हायड्रोजन 1 ऑक्सिजन असतो. त्याचं सुद्धा प्रमाण काय असतं? ठरलेलं असतं. त्याला म्हणायचं लॉ ऑफ डेफिनाइट प्रोपोर्शन. द लॉ इज स्टेटेड ॲज द एनी प्युअर कंपाऊंड ऑलवेज कंटेन द सेम एलिमेंट. कंटेन म्हणजे समाविष्ट असणे. ऑलवेज कंटेन द सेम एलिमेंट इन अ डेफिनाइट प्रोपोर्शन म्हणजे फिक्स्ड अशा गुणोत्तरामध्ये, विथ इररिस्पेक्टिव्ह म्हणजे निग्लेक्ट करणे, दुर्लक्ष करणे, सोर्स ऑफ दॅट्स कंपाऊंड. तो कंपाऊंड कुठं तयार झाला हे महत्त्वाचं नाही, पण जो प्युअर कंपाऊंड असतो मग तो कुठेही तयार झालेला असेल तर त्याच्यामध्ये असणाऱ्या एलिमेंटचं प्रमाण हे नेहमी काय असतं? सारखंच असतं. याला म्हणायचं लॉ ऑफ डेफिनाइट प्रोपोर्शन. आता त्याचं सुद्धा मी एक्झाम्पल इथं घेणार नाही. तुम्हाला जर एक्स्ट्रा काही माहिती बघायची असेल तर तुमच्या नोट्समध्ये आहे ते. त्याच्यानंतर लॉ ऑफ मल्टिपल प्रोपोर्शन. लॉ ऑफ मल्टिपल प्रोपोर्शन काय सांगतो? द लॉ इज स्टेटेड ॲज द रेशो of the reactants or products always be bearing a simple whole number, do not show the fractional number. म्हणजे कुठल्याही रिॲक्टंट्सचा किंवा प्रोडक्टचा जो रेशो असतो तो का नेहमी होल म्हणजे पूर्णांकामध्ये दाखवला जातो. असं अपूर्णांकामध्ये, फ्रॅक्शन म्हणजे अपूर्णांकामध्ये त्याचा रेशो कधीही दाखवला जात नाही. त्याला काय म्हणायचं? लॉ ऑफ मल्टिपल प्रोपोर्शन. हे 3 लॉ आहेत आणि तिन्ही लॉ आपल्या सिलेबसमधून या वर्षीसाठी वगळण्यात आलेले आहेत. पण तुम्हाला एक आयडिया असावी किंवा माहिती असावी म्हणून इथं मी शॉर्टमध्ये सांगितलं. समजलं? मग आता आपल्या सिलेबसला असलेले 2 लॉस, त्यापैकी फर्स्ट गे लुसॅक्स लॉ फॉर अ गॅसियस रिॲक्शन. सो इन दिस
lectures, we, we are going to study the next point of this chapters, Gay-Lussac's law, or the fourth law of a chemical combination. Next, fourth law of a combination. आता Gay-Lussac's law काय सांगतो बघा. The law is stated as the volume of the reactant, gaseous reactants. The volume of the gaseous reactants and the volume of the gaseous reactants combined to each other to form the gaseous products. It gives gas. तर बघा, suppose consider the 100 ml, 50 ml to form the 100 ml. The Gay-Lussac's law stated as when the gaseous reactants combined to each other to form the gaseous products at the same temperature and the pressure, bearing the ratio of these reactions bearing a simple whole number ratio are called the Gay-Lussac's law. म्हणजे गॅसियस जी रिॲक्शन आहे त्याच्यामध्ये काय होतं, गॅसियस रिॲक्टंट्स एकमेकांमध्ये कंबाईन होतात आणि काय तयार होतं, त्यापासून प्रोडक्ट्स तयार होतो. मग त्या रिॲक्शनचा जो रेशो आहे तर तो सिंपल होल नंबर मध्ये दाखवला जातो. आता कसा बघा, फॉर एक्झाम्पल, the one molecule of hydrogen on reacting with a one molecule of the oxygen in a gaseous phase to form the gaseous water or steam of water. In this reaction, the volume of 1 mole of hydrogen is 100 ml and volume of 1 mole of oxygen is 50 ml and to form the water is 100 ml. आता याचा रेशो जर दाखवायचा झाला तर असं दाखवू का आपण 100:50:100, तर असा दाखवला जात नाही. तर ह्या व्हॉल्यूम जो आहे त्याचं जे प्रमाण आहे ते सिंपल रेशो मध्ये दाखवलं जातं. मग आता इथं कसं दाखवणार बघा, आता इथं 50च्या दुप्पट किती आहे, 100 आहे. म्हणजे 50ला जर समजा आपण 1 कन्सिडर केलं, त्याच्या दुप्पट काय 100 आहे, त्याला काय कन्सिडर करणार, 2 असं कन्सिडर करायचं. आणि प्रोडक्ट्स तयार हे सुद्धा 50च्या काय दुप्पट आहे, काय कन्सिडर करणार. मग याचा सिंपल रेशो कायला 2:1:2, म्हणजे 2 हायड्रोजन 1 ऑक्सिजन च्या प्रमाणात 2 म्हणजे या ऑक्सिजनच्या दुप्पट प्रमाणात काय आहे, वॉटर आहे. मग हे असं न लिहिता सिंपल होल नंबर मध्ये ते लिहिलं जातं. त्यालाच काय म्हणायचं, Gay-Lussac's लॉ फॉर द गॅसियस रिॲक्शन. म्हणजे गॅसियस रिॲक्शन ही सिंपल होल नंबर रेशो मध्ये लिहिली जाते. द लॉ इज स्टेटेड ॲज द any gaseous reactants combined to each other to produces the gaseous products at the same temperature and the pressure. It gives the ratio of this reaction bearing a simple whole number ratio are called as the Gay-Lussac's law. म्हणजे त्याचं व्हॉल्यूमचं प्रमाण लिहिण्याच्या ऐवजी डायरेक्ट सिंपल नंबरिंग मध्ये त्याचा रेशो दाखवला जातो. त्यालाच काय म्हणतो आपण, Gay-Lussac's law. And the second law is the Avogadro's law.
नेक्स्ट Avogadro's law. Hydrogen plus oxygen it gives water. आताच आपण बघितलं एक्झाम्पल. हायड्रोजन किती आहे 100 ml, वॉटर 50 ml. आता इथे व्हॉल्यूम बघितला आपण. सॉरी, ऑक्सिजन 50 ml, वॉटर 100 ml. तर अवोगॅड्रो लॉ काय सांगतो? द लॉ इज स्टेटेड ॲज equal volume of all gases. Equal volume of all gases. Another example, equal volume of all gases contain equal number of molecules at the same temperature and the pressures are called the Avogadro's law. म्हणजे आता फॉर एक्झाम्पल समजा हायड्रोजन in a gaseous state 100 ml, chlorine in also gaseous state 50 ml, and these are the 100 ml. हे आपण गृहीत धरलं. लॉ काय सांगतो? कुठलाही गॅस घ्या तुम्ही, तो गॅस जर इक्वल व्हॉल्यूम मध्ये असेल तर त्याच्यामध्ये असणारे नंबर ऑफ मॉलिक्यूल सुद्धा कसे असतील तर ते सारखेच असतील. द इक्वल नंबर ऑफ ऑल एनी गॅसेस, equal number of all any gaseous volumes, किंवा त्याला आपण इक्वल नंबर म्हणण्यापेक्षा इक्वल व्हॉल्यूम. द इक्वल व्हॉल्यूम ऑफ ऑल गॅसेस कंटेन्स इक्वल नंबर ऑफ मॉलिक्युल्स ॲट अ सेम टेम्परेचर अँड प्रेशर. म्हणजे कुठल्याही गॅसचं व्हॉल्यूम जर समान असेल तर त्याच्यामध्ये असणाऱ्या त्या गॅसेसचे मॉलिक्यूल सुद्धा कसे असतील तर सारखेच असतील. मग ॲट अ सेम टेम्परेचर अँड प्रेशर. आता फॉर एक्झाम्पल बघा, सपोज हिअर कन्सिडर द 100 ml of hydrogen on reacting with a 50 ml of oxygen, it gives the 100 ml of water. म्हणजे इथं ऑक्सिजनचं प्रमाण व्हॉल्यूम किती आहे 50 ml आहे. मग 50 ml म्हणजेच काय 1 व्हॉल्यूम. इथं 100 ml आहे, ह्याच्यात दुप्पट म्हणजे 2 व्हॉल्यूम. त्यानंतर इथं 2 व्हॉल्यूम, इथं सुद्धा तसंच 2 व्हॉल्यूम, 1 व्हॉल्यूम and 2 व्हॉल्यूम. आता here suppose we consider the one volume is equal to n mole, किंवा n मॉलिक्यूल. म्हणजे आपण जर असं गृहीत धरलो, एक व्हॉल्यूम म्हणजे एक मोल्स, n मोल्स. n म्हणजे काय नंबर ऑफ मॉलिक्यूल. सपोज हिअर कन्सिडर द वन व्हॉल्यूम इज इक्वल टू 1 n molecule. So therefore, how many the volume? 2 volume. So therefore 2n and 1n and it gives 2n. म्हणजे हायड्रोजनचे 2 नंबर ऑफ मॉलिक्युल्स आहेत, ऑक्सिजनचा 1 नंबर ऑफ मॉलिक्युल्स आहे आणि वॉटरचा 2 नंबर ऑफ मॉलिक्युल्स आहेत. हे झालं वॉटरचं. सिमिलरली अकॉर्डिंग टू द अवोगॅड्रो लॉ, तशीच रिॲक्शन आपण 100 ml हायड्रोजन घेतला आणि क्लोरीन 50 ml घेतला आणि 2HCl तयार झालं. ते किती झालं 100 ml. तर त्याचे नंबर ऑफ मोल्स, आता इथे हे दोन्ही रिॲक्शन सारखे आहेत का? नाही. तरी सुद्धा व्हॉल्यूम सारखा आहे. याचं 100 आहे, याचं 50, याचं 100. व्हॉल्यूम सारखा आहे म्हणजे याच्यामध्ये असणारे नंबर ऑफ मोल सुद्धा काय असतील तर सारखेच असतील. किती असेल मग 2n, हा काय असेल 1n, आणि तयार झालेला नंबर ऑफ मॉलिक्यूल काय असेल 2n नंबर ऑफ मॉलिक्यूल. आता बघा, रिॲक्शन जरी वेगळी असली तरी दोघांचे नंबर ऑफ मॉलिक्युल्स हे कसे आहेत तर सारखेच आहेत. इट इज कॉल्ड द अवोगॅड्रोज लॉ. अवोगॅड्रो लॉ काय सांगतो?